रेसिपी चॅनलवर तुमचं स्वागत आहे। आज आपण बनवूया गार्लिक बटर चिकन। त्यासाठी लागणारे साहित्य: चिकन, लसूण, बटर, कोथिंबीर, हिरवा कांदा, मैदा, आरारा, अंडा, सोया सॉस, विनेगर, बरी मिरी पावडर, अद्रक, चवीनुसार मीठ घालू, अंडा घेऊ, अंड्यातील सफेद एक घेऊ, पिवळा नाही घेऊ, सफेदच। आता आपण मैदा घालून घेऊ 2 चमच, आरारा घालू। आता आपण याला मिक्स करून घेऊ। आता आपण याला हाताने मिक्स करून घेऊ। चांगला मिक्स करून घ्यायचा। आता आपण याच्यात तेल घालून घेऊ। आपलं तेल गरम झालेलं आहे। आपण याच्यात चिकन घालून घेऊ। आता आपण काढून घेऊ। नंतर टाकायच्या वेळेस थोडेसे आणखी फ्राय करून घेऊ। आता लसूण फ्राय करून घेऊ। लसूण गोल्डन होईपर्यंत आता आपण याला गाठलीत राहू। आता आपला लसूण गोल्डन झालेला आहे। याच्यात आपण अद्रक घालून घेऊ। अद्रकला हलवून घेऊ। आता आपण याच्यात मिरची टाकून घेऊ। थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ। आता याला घातली तर थोडा वेळ याला हलवत राहू। आता आपण याच्यात विनेगर घालून घेऊ। सोया सॉस लाईट घ्यायचा आहे। माझ्याकडे लाईट नव्हता म्हणून मी डार्क घेतले। याला हलवून घेऊ। आता आपण याच्यात बरी मिरी घालून घेऊ। याला हलवून घेऊ। आता आपण याच्यात 2 चमचे आरारा घेऊ। याच्यात पाणी घालून घेऊ। आता आपण याला मिक्स करून घेऊ। आता आपण याच्यात घालून घेऊ आरारा।
आता आपण याला घालून घेऊ. थोडंसं पाणी टाकून घेऊ. आता याला घालून घेऊ. थोडंसं मीठ टाकून घेऊ. आपण सोया सॉस आणि विनेगर टाकलेलं आहे, त्याच्यात पण मीठ असतो म्हणून थोडंसं टाकून घेऊ. आता आपण इकडे तेल गरम करीत ठेवलेलं आहे, त्याच्यात चिकनचे पीस घालून घेऊ. आता गोल्डन होईपर्यंत याला परतून घेऊ. आता आपले गोल्डन झालेले आहेत. आता आपण ग्रेव्हीमध्ये टाकून घेऊ. आता आपण सगळं फ्राय करून घेऊ. आता आपलं सर्व झालेले आहेत. आता आपण ग्रेव्हीमध्ये टाकून घेऊ. आता आपण याला मिक्स करून घेऊ. आता आपण याच्यात कांद्याची पात घालून घेऊ. थोडीशी कोथिंबीर घालून घेऊ. 5 मिनिट याला ग्रेव्हीमध्ये ठेवून देऊ. आता आपली झालेली आहे. आपण गॅस बंद करून घेऊ. आता आपला बटर गार्लिक चिकन झालेला आहे. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. आता आपला गार्लिक बटर चिकन झालेला आहे. आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू नका.